नमस्कार मंडळी, मी प्रीतिया. कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते मंडळी. तर कसे आहात नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला भेट द्या. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये कोकणातले छान छान व्हिडिओज आहेत, टुरिस्ट प्लेस देखील आहेत, महाराष्ट्र राज्याबाहेरचे छान छान शॉर्ट्स आहेत, रेग्युलर ब्लॉग आहेत. तर नक्की एकदा जाऊन पहा कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल आणि जॉईन करा माझ्या चॅनलला आणि पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला मंडळी पटापटा कमेंट करा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला नमस्कार मंडळी. पटापटा जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. कोकणातले छान छान सणांचे व्हिडिओ आहेत, तसेच महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील आहेत. शॉर्ट्समध्ये कोकणातले नेचर व्ह्यू आहेत. तर नक्की एकदा जॉईन व्हा आणि पहा कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनल. आणि पटापट कमेंट करा. टार्गेट ऑफिशियल लाईक डन. नमस्कार नमस्कार दादा, नमस्कार. कुठून बोलताय तुम्ही? थँक्यू सो मच. टार्गेट ऑफिशियल कुठून बोलताय नक्की सांगा. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. चॅनलला प्लीज जॉईन व्हा. दादा म्हणतं ताई मालवणी बोलावो मुंबई. ओके. नमस्कार दादा, मी बोलते तुमच्यासाठी मालवणी पंदे पण बोलतोय. कसे असाय? काय करताय नक्की सांगा. जेवलाच विवलास मा? काय करताय नक्की सांगा. रवी दादा म्हणतायत नमस्कार ताई. नमस्कार रवी दादा, स्वागत आहे लाईव्हला. जॉईन केले आहे. हो हो, मी आता पाहिलं, आठवलं मला. थँक्यू सो मच दादा. काय करताय मग? थंडी वगैरे असं की नाही मुंबईत? रवी दादा म्हणतात थंडी वाढलीच. हो हो, थंडी वाढली आहे दादा. सकाळचं टेम्परेचर 11 असतं. अमित सातपुते, नमस्कार दादा. माझं नाव प्रिया नाही आहे, प्रीतिया आहे. अमित दादा कसे आहात तुम्ही? प्लीज चॅनलला डबल टॅप करा. अमित दादा, रवी दादा प्लीज डबल टॅप करा. तेजस देशमुख, जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा. नमस्कार दादा तेजस दादा. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला आणि पटापट डबल टॅप करा. मंडळी पटापट डबल टॅप करा. विजय गायकवाड दादा म्हणताय. रवी दादा म्हणताय बरं ताई मजेत आहेस ना? हो दादा, रवी दादा मी मजेत आहे. आणि विजय गायकवाड दादा म्हणतायत हाय हाय. विजय गायकवाड दादा नमस्कार, स्वागत आहे. प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. टार्गेट ऑफिशियल म्हणतात ताई जेवण करत आहे. दादा काय आहे जेवणात, काय असं नक्की सांगा. मंगेश एक्स्ट्रा मध्ये तुमच्या कोकणामध्ये भूत असतात असे खरे आहे? हो दादा, भूत असतात असतात, लय डेंजर भूत असतात. भूतांचा एक्सपिरियन्स घेण्यासाठी रात्रीचं बाहेर पडावं लागतं 12च्या नंतर. रवी दादा म्हणतात लाईक डन केले. थँक्यू रवी दादा. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. टार्गेट दादा म्हणतायत अच्छा कमेंट करो सुभाष. ये सुभाष नहीं है, ये कुत्ते हैं. ये लोग कुत्ते होते हैं जो ऐसे कमेंट करते हैं. रवी दादा म्हणताय ताई जेवण केलंस का तू? हो दादा, जेवण बनवलंय पण जेवायचं आहे. मंगेश दादा टी वरती एक मालिका यायची रात्रीचं खेळ चाले. हो दादा, मस्त होती ती सिरियल. पाचोळा झाला सैरा वैरा, पाहिलात का तुम्ही ती कधी? प्लीज मंडळी, मंगेश दादा प्लीज डबल टॅप करा. विठ्ठल गायकवाड, विठ्ठल दादा नमस्कार. जेवण झालं का मॅडम? हो विठ्ठल दादा, जेवण झालंय पण जेवायचं आहे. प्लीज डबल टॅप करा. सूर्यकांत दादा म्हणताई म्हणतात कुच्च कुच्च बोला.
ते काहीतरी एक काहीतरी ना एक काहीतरी जोक घडलेला त्याच्याबद्दल सांगते ना सूर्यकांत दादा. अं, सूर्यकांत दादा ताई कुची कुचीवाला हा काहीतरी घडलेलं पण आता मला आठवत नाहीये ते. अश्विनी कदम, हॅलो नमस्कार अश्विनी ताई, स्वागत आहे लाईव्हला. कसे आहात तुम्ही अश्विनी ताई, नक्की सांगा. सचिन दादा म्हणतायत ओके. सचिन दादा स्वागत आहे लाईव्हला, प्लीज डबल टॅप करा. टार्गेट ऑफिशियल, भूत बघितले का कोणी? भूत नाही बघितली मी, पण मला दिसतच नाही माझी भूत. मला भूत बघायची आहेत पण कुठेच दिसणार. भूत पळाली माणसांना बघून. गोल्डे गेट म्हणताय आज खूप छान रंगरंगोटी केली तुम्ही. मी काहीच केली नाहीये दादा रंगरंगोटी. नुसते सांगतात मेकअप करते पण मेकअप काहीच नाही केलाय. अश्विनीताई म्हणतात लाईक, थँक्यू अश्विनीताई, थँक्यू सो मच. रेलवाला म्हणतात चलो आ जाओ भाई चिकन खाने को. अरे वा, चिकन आहे का दादा? चलो चलो आ जाओ भाई चिकन खाने को. चलो चलो रेल भाई खाना दे रे चिकन चिकन चिकन. अश्विनीताई म्हणतात CCFG. अश्विनीताई कोणती बँक आहे होई? तर मंडळी पटापट डबल टॅप करा. 4च डबल टॅप झालेत अजून. सूर्यकांत दादा, अश्विनीताईंनी केलंच आहे. गोल्डन गेट दादा, टार्गेट ऑफिशियल यांनी पण केलंय. सचिन दादा प्लीज डबल टॅप करा, डबल टॅपच होत नाहीये. रेल बोलतायत भगवान के नाम से दे रे भैया, दे रे भैया. अरे बापरे दादा, तुम्ही रेल मध्ये होतात ना चिकन खात, आता काय भगवान के नाम पे. सूर्यकांत दादा म्हणते पान पान शांत आहे, भयभीत उभी झाडे. पान पान शांत आहे, सांकुर मनामध्ये भीतीची लाट आहे. रात्रीस खेळ रात खेळ चाले, रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले. मस्त दादा मस्त. रेल दादा म्हणते अगं दीदी कालचा चिकन होतं ग ते, सॉरी तुला बोलायचं नव्हतं. म्हणजे काय बोलायचं नव्हतं म्हणजे? आदित्य दादा नमस्कार, ओळखलं का मला? हो आदित्य दादा, विसरणार कशी. अभिषेक दादा म्हणतात 5 झाले तो आता. थँक्यू अभिषेक दादा. तुम्ही केलात का? अश्विनीताई ताई सपोर्ट करा. अश्विनीताई कसा करू मी सपोर्ट? मी तुम्हाला मागच्या लाईव्हमध्ये मी तुमच्या जॉईन झालेली, तेव्हा मी काही प्रश्न विचारले, तुम्ही तर काही उत्तरच द्यायला तयार नाही आहात. त्यामुळे मी आता सपोर्ट वगैरे करायचं सोडून दिला. अवधूत पाटील बोलतायत 3 नंबर लाईक डन. थँक्यू अवधूत दादा, थँक्यू सो मच. अवधूत दादा म्हणतात स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत दादा धन्यवाद धन्यवाद. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. सूर्यकांत दादा म्हणतात आज सोमवार आहे, आज नाही खात. ओके, आज सोमवार आहे, सोमवारचं आम्ही कोणीच चिकन जास्त खात नाही. आदित्य दादा जेवण झालं का? आदित्य दादा जेवायचं आहे अजून. तुम्ही जेवलात का आदित्य दादा? अश्विनीताईंच्या कमेंट काय आहेत त्याचं मला CCCCVGGG असं काहीतरी आहे, मला अर्थ काही लागे ना त्याचा. रेल दादा म्हणताय चिकन खाल्ल्यानंतर चालवणारा मी. गोल्डन टेम्पल एक्सप्रेस कदम एकदम नॉनस्टॉप. कोणाला अमृतसरमध्ये जायचं आहे ते माझ्याकडे पण माझ्या चॅनलवर ब्लॉग आहेत. अमृतसरला मी गेलेली पंजाबमध्ये, तर नक्की जाऊन एकदा पहा. सूर्यकांत दादा नाही मी मालिका बघितली. कुठली होती? कुची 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 कुची. मंडळी पटापटा डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. 10 मिनिटं झाली,
5च लाईक्स आहेत. आदित्य दादा, आम्हाला कसले जेवण आणि कसलं काय आलं. मला सोमवारचा उपवास आणि बायको माहेरी गेली आहे. तिच्या आजीची तब्येत जरा खराब आहे. ओके, मग उपवास आहे ना तुमचा, मग जेवायचं नाही. पाण्यावरचा उपवास का आदित्य दादा? रेल दादा म्हणते दादा ते कालचं होतं. ओके, ते खूप छान बोलता. कुची कुची बोला ना प्लीज, खूप हसायला येते. नको दादाचं मी सगळे हसता मला. मग सूर्यकांत दादा, चॅनलला जॉईन झालात का तुम्ही? मंडळी पटापट डबल टॅप करा, छान छान कमेंट करा. आणि रेल दादा म्हणतायत माझ्या मावशीचा मुलगा राहतो दीदी. ओके, कुठे राहतो तुमच्या मावशीचा मुलगा? अमृतसरला. हैरी बोल रहे कितना पैसे पैसे चाहिए फिलहाल? 15,000 भेज दूँ? नहीं, 15 लाख चाहिए। अरविंद कुमार, कौन सी भाषा बोल रही है? मैं महाराष्ट्र से हूँ, ये मेरी महाराष्ट्रियन भाषा है, मराठी। अरविंद भाई, मेरी मराठी भाषा है। आप कहाँ से हो प्लीज़ बताना, और चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करना और डबल टैप करना। अवधूत दादा, अवधूत पाटील दादा हाय म्हणताय. हाय अवधूत दादा. हैरी बोल रहे 15 लाख मोदी से मांगो. अरे बाप रे भाई, हैरी भाई मोदी से मांगेंगे तो दे देंगे क्या मुझे 15 लाख? 15 लाख मुझे दे देंगे क्या? आप 15,000 बोल रहे हो, मुझे तो 15 लाख चाहिए थे. हैरी हंस रहे हैं. कहाँ से हो हैरी भाई? अच्छा लगा बात करके. अरविंद कुमार बोल रहे हैं मुझे अपनी भाषा सिखा दो. जरूर भाई अरविंद जी, मैं आपको अपनी भाषा जरूर सिखा दूंगी. मेरा नाम अरविंद है, इसको बोलेंगे माझं नाव अरविंद आहे असं. मस्ती कर रहे हैं जी. ओके हैरी जी, बहुत अच्छा लगा आपका नेचर फनी है. अच्छा लगा हमें आपसे बात करके. मैं महाराष्ट्र से हूँ, कोकण से. प्लीज़ चैनल को ज्वाइन करना. मेरा लाइव आता है 1:15 रोज़, तो प्लीज़ ज्वाइन करना, डबल टैप करना. प्रसाद पाटील बोलते हैं जांभवली राजापूर रत्नागिरी. नमस्कार कोकणकर प्रसाद दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी. मी सिंधुदुर्गातली आहे दादा. रेल बोलतायत अमृतसर पंजाब स्वतःची सोन्याची फॅक्टरी आहे. अमृतसर पंजाब स्वतःची सोन्याची फॅक्टरी आहे, हो का? अरे वा, मग सोनं स्वस्त भेटत असेल पंजाबमध्ये. तर प्रसाद दादा प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा आणि कोकणातल्या माणसांका सपोर्ट करा. ऑफिशियल तुषू, हॅलो ऑफिशियल तुषू, कुठून बोलताय नक्की सांगा. हॅरी बोलताय मोदी के गारंटी है ना? मोदी की गारंटी कैसे लेंगे भाई? हैरी बोलते मैं पालघर से हूँ. ओके, पालघर से मतलब मुंबई से ही हो ना आप मराठी नहीं बोलते, हिंदी बोलते हो क्या? देवीदास, कहाँ से हो? मैं महाराष्ट्र से हूँ देवीदास भाई. आप कहाँ से जरूर बताना. और प्लीज़ डबल टैप करा, सब डबल टैप करो. मला जाऊ द्या ना घरी. एवढीच येते का? सुनील शिंदे. मंडळी पटापटा डबल टॅप करा. हाय प्रियू, नमस्कार. सागर दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी पोळी चॅनलला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. अजून 10 पण डबल टॅप झाले नाहीये. अवधूत दादा म्हणताय वडापाव वडापाव वडापाव. अवधूत दादा वडापाव विकतायत अवधूत दादा. सूर्यकांत दादा म्हणताय घाण घाण कमेंट करा, छान छान
करा की सगळे ब्रो. दादा, ज्यांचे विचार घाण आहेत ते घाणच करणार. अवधूत चला टाका टाकू. काय चला टाका टाकू? मी पंजाबचा आहे ताई. ओके, तुम्ही पंजाबचे आहात का? खूप खूप धन्यवाद लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. प्रसाद दादा, हो नक्की केले सबस्क्राईब. थँक्यू प्रसाद दादा. रत्नागिरीला थंडी पडते का? अशोक दादा म्हणतायत हाय. हाय अशोक दादा. परमेश्वर कदम, जय सद्गुरू ताई कुटुंबातील. धन्यवाद दादा. जय सद्गुरू. कसे आहात तुम्ही नक्की सांगा. आणि परमेश्वर दादा कुठून बोलताय नक्की सांगा. आका बड काय नाव आहे बाई? अक्कबाद बोई. मराठी चोर. कोण मराठी चोर आहे? रेल्वे म्हणजे सोन्याचे दुकान आहे. वा वा वा. खरंच का दादा? जावं लागेल मग. साहेब दादा म्हणतायत. देशमुख दादा म्हणतायत हाय. नमस्कार दादा. द क्रिकेट. हाय सिस्टर. हाय हाय हाय. प्लीज डबल टॅप करा चॅनलला. सूर्यकांत, आज माझ्यासोबत एक भयानक खूप घडलं. मी एक रस्त्याने जात होतो. एका माणसाला माझा धक्का लागला. मला एरंडचा सापडला. काय असतो तो शब्द? एरंड काय? काहीच मला कळत नाही बाबा. सूर्य दादा काय सांगताय ते? हर हर महादेव. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग सूर्यकांत दादा. देशमुख दादा म्हणते भाभीजी नमस्ते जी. नमस्ते परमेश्वर दादा. मी धाराशीच आहे. मुंबईला कराटे क्लास घेतो. तू कुठून बोलत आहे? मी जम्मूवरून बोलते. अवी दादा म्हणते नमस्कार ताई, थेट पुण्यातून स्वागत आहे तुमचं. अवी दादा नमस्कार. स्वागत आहे तुमचंही माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही पुण्याहून बोलताय. खूप आनंद झाला छान कमेंट केल्याबद्दल. नंदा दादा म्हणतायत ताई कुठून आहात ताई? नंदन दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण सध्या प्लीज ओमकार दादा प्लीज डबल टॅप करा चॅनलला. राहुल दादा म्हणते दिवसभर ऑनलाईन असता, आराम करत नाही का? दिवसभर कधी बघितलं दादा तुम्ही मला? दिवसभर कधी पाहिलात? सतीश दादा म्हणतात जय महाराष्ट्र. सतीश दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. बंटी वर्मा बोलतायत हाय क्या हाल है? बहुत अच्छा हाल है, आप बताओ. सतीश दादा म्हणते जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा. चैत्राली म्हणते ज्वेलर्स का टॅटू. ज्वेलर्स का टॅटू. हाय चैत्राली, कशी आहेस? स्तुती. हाय स्तुती. स्वागत आहे माझ्या लाईव्हला सर्वांचं. यश दादा म्हणतायत हाय. हाय यश दादा नमस्कार. स्तुती म्हणते बोल. काय म्हणते स्तुती, कशी आहेस? हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे माहीत आहे का ग? काय झालं नक्की सांग. बंटी वर्मा. हाय बंटी दादा नमस्कार. यश दादा म्हणता आवाज ब्रेक होतोय. नेटवर्क प्रॉब्लेम आहे वाटतं, काही समजत नाहीये. सुमित मडावी. हाय सुमित दादा नमस्कार. स्वागत आहे.
सतीश पाटील म्हणतात हाय सतीश दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. सुमित दादा हाय ताई, हाय सुमित दादा नमस्कार. अवी दादा म्हणतात कोकणची माणसं साधी बोली ठीक आहे पण राजकारणी साधी बोली नाही आहेत ताई. एकदम राईट अवी दादा, बरोबर बोललास. अवी दादा थँक्यू सो मच, पटलं मला तुझं. रवी दादा म्हणजे रेल्वेच्या टीशी चष्मिश आहेत हो का. यश दादा म्हणजे हाय ताई मी सुशील अजगरे. अरे दादा किती आयडिया आहेत तुझ्या. प्रसाद दादा म्हणते हो थंडी आहे राजापूरला, आम्ही येऊन जाऊन असतो कणकवलीला आणि माझी मॉम खारेपट्टणची. हो का प्रसाद दादा, बरं आहे मग. खूप भारी प्रसाद दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. पोटात आग होते म्हणून ऍडमिट झाले, मग आता आराम आहे का. करण चव्हाण हाय करण दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. सूर्यकांत मध्ये एरंड म्हणजे मला कळत नाही दादा, एरंड काय आहे ते. यश दादा म्हणतात प्रसाद दादा म्हणतात मी राहायला जॉबला मुंबईला. ओके, मग गावी येऊन जाऊन असता, बरं आहे मग. सणांना वगैरे जात असेल ना दादा. रवी दादा म्हणते रेल दादा म्हणते बरं झालं मी ड्रायव्हर आहे म्हणून. नाही तर चष्मेशवाली कशी चालवणार. सुमित दादा म्हणताय जेवण, हो दादा जेवायचं आहे. यश दादा म्हणते नाही नाही मी माझा फ्रेंडच्या फोनवरून बोलते. ओके थँक्यू, डबल टॅप करा मंडळी. मैं महाराष्ट्र से हूँ साहेब. या रेल बोलते रेल्वे स्टेशन मधील लग्न होत आहे, एक रेल्वे इंजिन डब्यांना जोडत आहे. हो का दादा. सुमित दादा म्हणतात काय जेवण केलं ताई. आज चण्याची आमटी आहे, भात आहे आणि भाजी आहे. ओमकार दादा म्हणतात हाय. हाय ओमकार दादा नमस्कार. यश दादा म्हणतात हाय हा ताई तुम्ही कशा आहात. मी मस्त आहे यश दादा, तुम्ही कसे आहात नक्की सांगा. चिंता मन म्हणतायत आपण कशा आहात. मी मस्त आहे, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. सुमित सूर्यकांत दादा म्हणतात लोखंडे नाव आडनाव ऐकलं आहे का. आहे मराठी ॲक्ट्रेस आहे अंकिता लोखंडे, पवित्र रिश्ता मधली. म्हणजे मी फेस लाईव्ह संपवते, मी फक्त असंच घेते. आपकी क्या ड्यूटी है. भैया की ड्यूटी रेलवे में है लगता है मुझे. यश दादा म्हणते यश नाही आय एम सुशील पठाण अमजाद. हाय पठाण दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्हला. प्रसाद दादा म्हणते हा महिन्यातून 2-3 वेळा जाऊन येतो,
गावी. तुम्ही प्रॉपर सिंधुदुर्ग मधले आहात का? हो दादा, मी कुडाळ तालुक्याची आहे. यश दादा म्हणते सुशांत सिंग राजपूत पण पवित्र रिश्तामध्ये. हो हो सुशांत. मराठी होके भी हिंदी में बात करे, इतनी शर्म आती है क्या? मराठी बोलायला एवढी शरम येते का देशमुख दादा? एवढी लाज वाटते मराठी बोलायला तुम्हाला? गजानन दादा म्हणतायत प्रीतीताई नमस्कार. गजानन दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. खरंच खूप छान वाटलं तुम्ही आलात म्हणून. रेल दादा म्हणते प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावे. गाडी क्रमांक 1057 मुंबई CSTM अमृतसर पंजाबमध्ये फास्ट एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 18 वरून सुटत आहे. चला चला बसा सर्वांनी. देशमुख आप बहुत खूबसूरत हो. मला तर ते माहिती आहे, पण तुम्हाला तर तुमची मराठी बोलायला पण लाज वाटते म्हणून हिंदीमध्ये बोलताय. प्रसाद दादा म्हणतायत आम्ही जानेवारीला पिकनिकला जाणार आहे, स्पेशल मालवण. मला वेंगुर्ला सिटी खूप आवडते. हो का दादा? मस्त आहे. समुद्र तर लय भारी आहे तिथला. सूर्यकांत दादा पटकन बघा, तुमच्या मागे खूप भयानक मोठी पाल आहे. कुठे आहे दादा? ते बघा तुमच्या डोक्यावर पडली सूर्यकांत दादा. रेल दादा मध्ये कोणाला ट्रेनमध्ये यायचं आहे का? मी बसणार आहे आता 5 दिवसांनी ट्रेनमध्ये. मला आता नाही जायचंय. सत्यम काकू गायब का झाल्या हो? अरे अरे नाही रे, मला थोडंसं ना पित्ताचा प्रॉब्लेम आहे ना, त्यामुळे असं गरगरल्यासारखं वाटायला लागलं. कारण सकाळी 5:30 वाजल्यापासून कामाची दगदग चालू असते ना, त्यामुळे म्हटलं आता थोडंसं म्हणजे फेस हाईड करूनच बोलू आजचा दिवस. सत्यम काकू गायब का झाल्या हो? बचपन से हिंदी ही बोलता हूँ. ओके ठीक आहे. संदीप भुजबळ आज मुखदर्शन नाही का? नाही दादा, मी फेस लाईव्ह करत होती, पण अचानक मला असं गरगरायला लागलं डोकं, त्यामुळे मी हाईड केला. आजच्या दिवसापुरता हाईड केला आणि जरा अशी पडून बोलते, नाही तर मला असं ओमेटिंग आल्यासारखी व्हायला लागली. सत्यम दादा म्हणतात ओके. गजानन दादा ताई तू दवा घेतली नाहीस का ग? नाही दादा, अचानक मला बसल्या बसल्या व्हायला लागलं, असं गरगरायला लागलं, म्हणून मी थोडा वेळ लाईव्ह असंच घेते. मी घेतली दवा. सत्यम आराम करा की मग. हा ताई थोडंसं घेते, अर्धा तास अजून लाईव्ह आणि संपवते. देशमुख फादर आर्मी में रहे हैं. ओ माय गॉड, फादर आर्मी में रहे तो आपको मराठी नहीं आती? ऐसी थोड़ी है फादर आर्मी है में है तो. मेरे भी हस्बैंड आर्मी में है, लेकिन मैं कोकन से हूँ, तो कोकन की पूरी लैंग्वेज मेरे बच्चों को मैंने सिखाई है. प्रीती दीदी लाइक डन. थँक यू गजानन दादा, थँक यू सो मच. गणेश दादा म्हणतात हाय. गणेश दादा नमस्कार, स्वागत आहे. अरे दादा कोणाला ट्रेनमध्ये यायचं आहे का? चला चला बसा बसा. कोकण कन्या. गणेश दादा म्हणतात ताई साहेब. बोला भाऊ साहेब. संदीप दादा म्हणतायत लाईक केलं. धन्यवाद संदीप दादा. कसे आहात तुम्ही? गणेश दादा म्हणते कशी आहे ग ताई? मी मस्त आहे गणेश दादा, तू कसा आहेस? प्रसाद बोलतोय चला मी येतो, मी ऑफिसमध्ये आहे. ओके प्रसाद दादा, थँक्यू सो मच जॉईन झाल्याबद्दल. गणेश दादा म्हणते कोकणची माणसं हे साधी बोळी. येस येस, आय एम साधी बोळी माणसं, पण जर कोण कोण वार्तेत गेलं तर सोडणार नाही, अशी आहेत आम्ही. देशमुख दादा म्हणते चष्मे का नंबर चेक करो. नहीं करूंगी मैं चष्मे का नंबर. विकास जाधव म्हणतायत जेवण झालं का? नमस्कार विकास दादा, स्वागत आहे लाईव्हला. नाही हो, जेवण आता जेवायचं आहे. सत्यम बोलते आज कुलदीप 100 मारेगा. ओके सत्यम, प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. गजानन दादा मध्ये प्रीती दीदी तू लाईव्ह नाही आली असं वाटतं, काहीतरी हरवलं. आता मी काल नाही आलेली ना, काल संडे होता, त्यामुळे संडेची तर खूप कामं असतात, त्यामुळे. थँक्यू दादा तुम्ही आल्याबद्दल माझ्या लाईव्हला. तुमच्यासारखी माणसं पाहिजे लाईव्हमध्ये, नाहीतर अशी फालतू माणसं येऊन लाईव्ह खराब करतात फुकटची.
रेल बोलतायत रेल्वे सुटत आहे पो, चला अभी जो ट्रेन निकल चुकी है अपनी मुंबई सीएसटीएम से, सबसे पहले किराए की बात करे, जनरल जनरल का पड़ेगा 110। चलो चलो बैठो बैठो पो। विकास दादा म्हणते तुमचं गाव कोणतं? दादा मी सिंधुदुर्गातली आहे, कोकणातली, कुडाळ तालुक्यातली. गणेश दादा म्हणते माझ्या ताईचा आशीर्वाद कायम आहे माझ्या पाठीशी, मग मला काय नाही होणार. हो दादा, तुझ्या पाठीशी माझा आशीर्वाद कायम आहे. कॅमेरा बंद का केलास तू, ती विचारते. अगं थोडंसं मला असं ना, म्हणजे सकाळपासून उठल्यापासून ना मी बसलीच नाहीये, काम करत होती. आणि आता मुलीला घेऊन आली, तिला सगळं दिलं आणि लाईव्ह घेतलं ना, तर असं मला असं गरगरल्यासारखं, गोल गोल फिरल्यासारखं वाटलं. म्हटलं थोडंसं कॅमेरा ऑफ करून पडते. विकास दादा मध्ये तुमचं नाव काय आहे? माझं नाव प्रीती आहे दादा. मंडळी पटापटा डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. गणेश दादा म्हणतायत हॅलो हॅलो 1 2 3 माईक चेक टेस्टिंग, माईक चेक माईक चेक. पटापटा मंडळी यार, तुम्ही डबल टॅपच नाही करत आहात. छान छान कमेंट करा मंडळी. थँक्यू लाईक डन केल्याबद्दल देशमुख दादा. मंडळी पटापटा डबल टॅप करा कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. विकास दादा म्हणतायत आमचे भाऊ काय करतात? आर्मी मध्ये आहेत, आर्मी मध्ये. मंडळी पटापटा डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. गणेश दादा म्हणते माझी ताई माझी आई. येस येस भावा. 20 नंबरला डबल टॅप करा मंडळी कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. छान छान कमेंट करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मनोज दादा म्हणतायत कुठे राहतेस तू? मी कोकणातली आहे, कोकणात राहते, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. धन्यवाद मनोज दादा, धन्यवाद. तू मराठी असल्याचा अभिमान आहे मला. मनोज दादा तू मराठी असल्याचा अभिमान आहे मला. मनोज दादा तुझ्या चॅनलचा रिपोर्ट करू का? तुझ्या चॅनलचा रिपोर्ट करू का? काय टाकू रिझन? मनोज दादा तुझ्या चॅनलचा रिपोर्ट करायला मी रिझन काय टाकू? हे बघा, हे आपले मराठी महाराष्ट्रातले लोक ही मनोज ठप्प. रेल्वे RPF. काय दादा यांना सांगणार कामात, ह्यांना तर अशी फटके दिले पाहिजे ना असल्या लोकांना.
गणेश दादा म्हणतोय त्याला पाठवलं ढगात ताई. पाठव त्याला ढगातच पाठव. दीदी कंप्लेंट करायची, डायरेक्ट यूट्यूबमध्ये घाण मेसेज पाठवतात, त्यांच्या नावाची कंप्लेंट होती. हा माहिती आहे, रिपोर्ट करतात ना. तेच सांगत होती त्याला पाठवू का रिपोर्ट, तो गायब झाला बघा. सत्यम दादा म्हणते काय जिम बाबर ऑन जिम गिला बोला आज वन मोर ॲड हो गया जिम राहुल. ओके. विकास वहिनी तुमची तब्येत बरी नाही आहे का? हो दादा, थोडंसं ना पित्ताचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे थोडंसं असं आज लाईव्हला पण मला जमतच नव्हतं, पण काल नाही घेतलं, म्हटलं आज घेऊया. नाशिक जिल्हा कायद्याचा बिल्ला. मग काय, असल्या भिकाऱ्या माणसांना ना पेटायला पाहिजे, पेटवून ठेवायला पाहिजे. साला नाशिकमध्ये राहणं मुश्किल झालं राव. काय दादा, काय खरंच आपल्या ना महाराष्ट्राची स्थिती काय, आणि अशा माणसांमुळे ना खरंच बिघडली आहे. काय बोलायचं ना, फालतू झालेत माणसं, फालतू. ह्यांच्या आया असतात ना, त्यांना आयांनी ह्यांना बरं हातपाय मोडून ठेवायला पाहिजे असल्यांचे. गोळ्या औषधं घ्यायचे ना. हो दादा, चालू आहेत. थँक्यू सो मच दादा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. पाणी तुझ्या बॉटलमध्ये आणा पिझ्झा. त्यापेक्षा रेल्वे पोलीस लय खतरनाक असती. हो का दादा, त्यांना पोलिसांनीच बघायला पाहिजे. मालेगावची घटना काय बोलायचं आहे का दादा? ती एवढी घटना भयानक आहे ना, काय बोलू. खरंच म्हणजे आपले आता पोरी पण सुरक्षित नाही आहेत, आणि अशांना मोकळे सोडतात का? कोर्टाचे न्याय करत बसतात ना. द्या, आई वडिलांच्या ताब्यात द्या. म्हणजे असा कायदा करायला, जो काही करेल ना त्याला आई वडिलांच्या, त्या मुलीच्या किंवा म्हणजे कोणाच्याही त्या ताब्यात द्यायचं, ते ठरवतील काय करणार. तर असा कायदा काढा, बघा हे कसे सुधारतात ते. रेल दादा म्हणतायत लाईक दीदी, लाईक सबस्क्राईब डन. थँक्यू रेल दादा, थँक्यू सो मच. पटापटा कमेंट करा सर्वांनी. दीदी माझ्यासाठी ग मेसेज पाठवला की नाही काय? नका येऊन जातो यूट्यूबमध्ये, मेसेज पाठवता येत नाही माझ्या काय, मला कळतच नाहीये. दीदी माझ्यासाठी ग मेसेज पाठवला की नाही काय? नका येऊन जातो यूट्यूबमध्ये, मेसेज पाठवता नाही येत माझ्या ह्याच्यात. मेसेज कुठला दादा? नमस्कार सोने दादा, स्वागत आहे लाईव्हला. नमस्कार सोने दादा, थँक्यू सो मच लाईव्ह जॉईन झाल्याबद्दल. माझं नाव रेल दादा नाहीये, माझं समर्थ आहे. तुम्ही मग समर्थ टाका ना, आता मी कसं रेल दादा. निलेश दादा नमस्कार. नमस्कार निलेश दादा, स्वागत आहे लाईव्हला. आपण कुठल्या आहात? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, कुडाळ तालुका, पण सध्या लाईव्ह जम्मू वरून चालू आहे. गजानन दादा म्हणते ताई जेवण झालं का ग? गजानन दादा जेवायचं आहे अजून, तुम्ही या जेवायला. समर्थ बोलतोय नाही दीदी, मी जर्नी करतो ना रिअलमध्ये. ओके, म्हणजे रेलमध्ये कामाला आहात का तुम्ही? पोलीस आहात का? रेल्वे पोलीस. मंडळी पटापटा डबल टॅप करा, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. निलेश दादा काय करतोयस? जय गजानन माऊली, जय गजानन दादा, श्री स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.
सोने दादा म्हणताय कोकणची कन्या नमस्कार. थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच. कोकणची कन्या बोललात, लय आवडलं मला. लय भारी, लय भारी. समर्थ म्हणतायत नाही दीदी, म्हणजे इकडे तिकडे फिरतो मी कोकणात, वेस्ट बंगाल. ओके, म्हणजे तू भटकंती करतो, भारीच. टुरिस्ट प्लेस फिरतोस, लय भारी. चैत्राली ताई म्हणताय ताई तू जेवलीस का? हो चैत्राली, जेवायचं आहे. जेवण केलंय पण अजून जेवली नाहीये. तू जेवलीस का चैत्राली? प्लीज डबल टॅप करा सर्वांनी. विकास दादा म्हणते दादू काय करतोय? दादू दादू कोण दादा? गजानन ताई तू चष्म्यामध्ये खूप भारी दिसतेस. थँक्यू गजानन दादा, थँक्यू सो मच. राम दादा म्हणताय तुम्ही आयुष्यात काय केलं असं की मी तुम्हाला बघावं सांगा. ओके, माझं लाईव्ह मला बघू, माझं लाईव्ह पहा. त्याचं पण सांगते मी का. मी अशी आहे की मी अजूनपर्यंत कोणाचं वाईट नाहीये. मुंगीला पण मारताना मी विचार करते. तर म्हणजे कोणाचे जरी 5 रुपये खाली पडलेले असतील ना, तरी मी ते उचलत नाही, आणि उचललेच तर ते मंदिरात जाऊन दानपेटीमध्ये टाकते. म्हणजे मी असं कोणाचं वाईट चिंतत नाही, वाईट करत नाही. आणि मी देवाकडे हे मागते की माझ्यातली माणुसकी म्हणजे मी जिवंत असेपर्यंत राहू दे. म्हणून तुम्ही माझं लाईव्ह बघू शकता. अशी आहे मी कोकणातली कोकण कन्या. समजलं दादा? विजय दादा असे दादांची एक स्टाईल आहे ती. समर्थ म्हणजे मी भूत आहे, भूत मुंज का? मुंजा नाही, मुंजा नाही. समर्थ दादा भटकंती म्हणजे फिरणे ना, जगात फिरणे. तुम्ही आयुष्यात काय केलं? मी आयुष्यात काय नाही केलं, एवढंच केलं. ऑल इन वन ताई नमस्कार. नमस्कार ऑल इन वन. प्लीज चॅनलला डबल टॅप करा. कुठून बोलताय नक्की सांगा. देशमुख दादा नमस्कार. सोन्या दादा म्हणताय मला कोकणाबद्दल आदर आहे. कोकणात फिरायला मज्जा येते. खरंच दादा, खूप कोकण खूप छान आहे. मला मुलगा नाहीये दादा, 2 मुली आहेत. मुझे 2 बच्चे हैं. कोकणची माणसं साधी बोली. इविल W3D. हाय इविल, काय करताय तुम्ही नक्की सांगा. गजानन प्रीती ताई, जे लोक घाणेरडे कमेंट करतात त्यांना ब्लॉक करून टाका. दादा मी हाईड करते त्यांना. ब्लॉक केला ना तर माझ्या चॅनलला थोडासा काय म्हणतात ते इफेक्ट पडेल, म्हणून नाही करत. रामचंद्र दादा म्हणतात खोटं बोलाव. नाही, मी खोटं नाही बोलली. मी कोणाचाच वाईट विचार करत नाही बाबा. का करायचा आपण दुसऱ्याचा विचार? ऑल इन वन एवढे छान विचार, पण तुम्ही लोकहितासाठी कोणतं कार्य केलं काय ताई? मी म्हणजे एखादा म्हणजे म्हातारे आता असतील तर मी त्यांना माझ्याकडलं काय असेल तर 4 पैसे देते किंवा काय करते. पण एकदम मुलं असतात ना त्यांना देत नाही, आणि तुम्ही पण देऊ नका. कारण का माहिती आहे, अशा ज्या केस असतात, कुठले पण मुलांना चोरून आणतात आणि त्यांना बिचाऱ्यांना भीक मागायला लावतात. आम्ही पैसे देतो म्हणून ते देतात. आणि जनहितासाठी म्हणाल तर असं मी काही नाही अजून केलंय. म्हणजे जेव्हा मी स्वतः कमवायला लागेन तेव्हाच काहीतरी करेन, नाही तर अशी कशी करणार ना. खोटं बोलतो. धन्यवाद दादा. रामचंद्र दादा. तेजस दादा म्हणते आई श्री स्वामी समर्थ. तेजस दादा श्री स्वामी समर्थ. पांडुरंग दादा म्हणतात ताई तुम्ही लाईव्ह मध्ये खूप हसून खेळून असता, यात मला
समाधान वाटतं. थँक्यू पांडुरंग दादा सो मच. कसे आहात तुम्ही दादा? नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जॉइन व्हा. सबस्क्राईब तर तुम्ही केलं आहात वाटतं मला. यूट्यूबर प्रफुल कुठून आहात? हाय प्रफुल, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. मी कोकणातली आहे. कालिदास दादा नमस्कार, स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? विकास दादा म्हणते छान आहे ती. मी स्वभाव भारी आहे तुमचा आला. थँक्यू विकास दादा. निलेश दादा म्हणते खूप छान, अशीच राहा ताई आयुष्यात. तेच ना, हे बघ ना, खोटं बोलताव करते. करा करा, अजून छान छान कमेंट करा हा दादा अशा. कालिदास दादा म्हणतात 20 नंबर लाईक डन. थँक्यू कालिदास दादा, थँक्यू सो मच. विकास दादा म्हणते इंस्टाग्राम आहे का? हो दादा, इंस्टाग्राम आहे माझं, पण मी तर आयडी नाही देऊ शकत. इथे आज सोंगटा भाजलं आणि सरगो भाजलं आणि कुळदाची पी. वाव निलेश दादा, या बघ सुलक्षाताईन काय काय केलंय ना. बापरे बापरे, माका पण पिठी भात आणि मांस होय. पांडुरंग दादांचा मेसेज कुठे दिसतच नाहीये. समर्थ म्हणते गजानन दादा ते ब्लॉक नसतं, ते टाईप आउट असतं. नंदा चव्हाण म्हणतायत आम्ही धारव आहे म्हणजे काय? सोन्या दादा एकदा कोळी गाणं म्हणा. सोन्या दादा मला ना चॅनलवर मी आधी 1-2 दिवस म्हटलं ना, माझे दोन्ही लाईव्हला ना काय ते कॉपीराईट आलं, म्हणून मी आता गाणी नाही म्हणत दादा. ताई कोणी चुकीची कमेंट केली तर त्यांना ब्लॉक करून टाका. हो दादा, करते. सुलक्षाताई म्हणते 24 डबल लाईक डन. थँक्यू सुलक्षा. चैत्र म्हणते ताई तुझी तब्येत बरी नाही का आज? कमेंट हरवलं वाचत आहेस. मी कमेंट करते ते वाचत नाही. मी तुला 2दा विचारलं जेवलीस का, तू तर दिलं नाहीस. मला तुझी तब्येत ठीक नसेल तर आराम कर. डॉक्टर नाही ग, मी केली तुला कमेंट, तुझी कमेंट वाचली आणि मी तुला बोलली की हो ग जेवायचं आहे म्हणून. कदाचित नेटवर्कमुळे ना तुमच्यापर्यंत आवाजही पोचत नसेल. मी वाचली तुझी कमेंट आणि बोलली पण हो जेवायचं आहे म्हणून बोलली. कालिदास दादा म्हणतात जेवण झालं का ताई? कालिदास दादा जेवायचं आहे. समर्थ म्हणते दरारा दरारा, नाशिकचा दरारा खानदेशकरांचा दरारा. वा वा वा. शिवाजी दादा म्हणतात सुंदर दिसते. थँक्यू शिवाजी दादा. प्लीज डबल टॅप करा. कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला प्लीज डबल टॅप करा. अक्षय दादा म्हणते हैं स्वागत नहीं करोगे हमारा, करेंगे तो आपका स्वागत है मेरे चॅनल पर, कोकणची माणसं साधी बोली या चॅनलला. कालिदास दादा म्हणतायत हो ताई मी पण म्हणलं जेवण झालं का ताई, तुम्ही उत्तर दिलं नाही त्या कमेंटचं. मग असं का होतंय? मी कमेंटचं उत्तर देते, मला आवाज पोचत नाही वाटतं तुमच्यापर्यंत. मी तर प्रत्येकाचं उत्तर देते. कालिदास मला पण तसंच वाटलं, तब्येत बरी नाही की काय. हा थोडंसं वाटतंय मला, अनफील वाटतंय, पण मी तेच करते, म्हणजे वाचते मी तुमच्या कमेंट, पण तुमच्यापर्यंत पोचत नसतील त्या आन्सर्स. समर्थ माझं गाणं आवडतं असेल तर प्लीज लाईक करा दीदीला. तुमचं गाणं कुठलं? कोण स्माइली पाठवते? समर्थ. हाय समर्थ. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला आणि छान छान कमेंट करा, छान छान बोला. कालिदास दादा म्हणतायत समर्थ अरे आले किती आणि गेले किती, अरे आले किती गेले किती, संपून गेला फराडा संपेल पण संपणार नाही नाशिककरांचा दरारा. वा वा वा, लय भारी.
वैभव पवार महाडकर, नमस्कार वैभव दादा, स्वागत आहे माझ्या चॅनलला. महाडमधून बोलताय का? आम्ही सिंधुदुर्गकर आहोत वैभव दादा. प्लीज चॅनलला जॉईन करा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कालिदास दादा, उठा उठा, दुपार झाली. प्रीतीताईची लाईव्ह सुरू झाली आहे, चालू झाली. कालिदास दादा धन्यवाद. चला चला सर्वांनी लाईव्हला या. कालिदास दादांची कमेंट मी लाईव्ह ह्याला टाकली, पिन केली समर्थमध्ये. मी माझी मम्मीचे पाय दाबत आहे. अरे वा, खूप छान, खूप चांगलं काम करतोय. आई वडिलांच्या आशीर्वादाने सेवा करायचीच असते. गणेश दादा, वैभव दादा म्हणतायत ओके. वैभव दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा आणि जॉईन व्हा माझ्या चॅनलला, आणि बेल आयकनवर नक्की क्लिक करा. ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांनी बेल आयकनवर क्लिक करा नक्की. गजानन दादा म्हणतात ताई तुला एखादं कोळी गीत येतं का ग? हो दादा, मी हाय कोली वगैरे येतं, पण मला म्हटल्यावर ते कॉपीराईट येते म्हणून मी म्हणत नाही आहे. कालिदास दादा ते यूट्यूबचे स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी कोकणची साधी बोळी माणसं त्या चॅनलवर. धन्यवाद धन्यवाद, सर्वांनी या यूट्यूबच्या चॅनलला. सुधाकर दादा म्हणते आपण मालवणी खूपच सुंदर बोलतात आई. धन्यवाद सुधाकर दादा. माका लय आवडता मालवणी बोलाक. मालवणी बोलाक लय आवडता. जन्मापासूनच मी पहिलो शब्द बोलले तो मालवणीत बोललो असतलंय ना, आये म्हणून. आमच्या कोकणात आईला आये म्हणतात. गे आये काय करतं, आये जेव पाडगे. कोणी ऐकलंय का ही भाषा? आये हा शब्द ऐकलाय का? कोकणातल्या माणसांनी नक्कीच ऐकला असेल. आये आये म्हणून हा शब्द आहे ना, की एवढा तो म्हणजे असा कोकणातल्या माणसांशी जोडलेला आहे ना, काय सांगू मी तुम्हाला. लय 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 भारी आहे शब्द. आई तर आत्ताची मुलं म्हणतात, पण पहिली मुलं म्हणजे आम्ही 80-90 मधली मुलं आहेत ना, 93 पर्यंतची, ती जास्त करून आये म्हणूनच हाक मारायची. गावातली मुलं आहेत ना, ती आये म्हणूनच हाक मारतात. तर मंडळी पटापट डबल टॅप करा. विलास सावंत म्हणतात हॅलो ताई नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलवरील सर्वांना गोड गोड शुभेच्छा. भरपूर दिवसांनी आलो त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. विलास सावंत, तुम्हाला सर्वांना गोड गोड शुभेच्छा. रत्नागिरी गणपतीपुळे. कोणीला दिदीला काय? दूध कोणी कोणीला? हे भगवान, म्हटलं दूध खैसून घेऊन इला. आज लवकर इलायशे. मी पण संपवते आता, लाईव्ह संपवते. धन्यवाद विलास दादा, थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. आणि खूप दिवसांनी आलात लाईव्हला. लाईव्ह सुनं वाटलं तुमच्यामुळे, नव्हतात त्यामुळे. तर नक्की पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते. समर्थ दीदी माझा वरचा मेसेज वाच की प्लीज. वाचला ना मी माझे मम्मीचे पाय दाबत आहे हा मी वाचला. अजून कुठला होता? अरे आले किती आणि गेले किती, अरे आले किती आणि गेले किती, संपून गेला फराडा, संपेल पण संपणार नाही नाशिककरांचा दरारा. वाचला मी. गहिनीनाथ, नमस्कार गहिनी दादा, स्वागत. गजानन दादा मध्ये कालिदास दादा मध्ये कोकणची भाषा लय भारी. थँक्यू कालिदास दादा, थँक्यू सो मच. ही कोकणातली खडेची ताई. मी कोकणातली कुडाळचा दादा. तुम्ही खैले असाय? चल ताई दीदी, चला दीदी येतो ताई येतो, भेटू उद्या 1:15 वाजता. पण तू नक्की लाईव्ह येशील? हो हो मी दादा नक्की येणार आहे लाईव्हला. समर्थ म्हणते उठा उठा दिवाळी आली, मामाला लुटायची वेळ झाली. चैत्राली गुरु म्हणतात हाय चैत्राली हाय. कालिदास जम्मू काश्मीरला यावं म्हणतोय आता फिरायला. हो हो या दादा नक्की या. प्रदीप दादा म्हणते कुडाळचो. होय काय? मी पण कुडाळचाच असं मानगावचा.
तर प्रदीप दादा मी आता लाईव्ह संपवतोय, पण उद्याच्या लाईव्ह नक्की या, आपण बोलूया. आणि चॅनलला जॉईन कर आणि बेल आयकॉनवर क्लिक म्हणजे तुका नोटिफिकेशन येतली माझी. कोकणातलं माणूस इलो. हाय कौशल ताई. धर्मेंद्र वारले, हो त्या दिवशी वारले ना. तर प्लीज मंडळी आता मी लाईव्ह संपवते. उद्याच्या लाईव्हला नक्की भेटूया. थँक्यू सो मच कौशल. मिस्टर आले, त्यांना जेवायला वाढायचं आहे. मला पण जेवते आता, मी थोडीशी तब्येतही व्यवस्थित वाटत नाहीये. तर बाय, सर्वांनी काळजी घ्या. नाही, आज आज वारले, त्या दिवशीच तर वारले म्हणून दाखवत होते. फेक पण न्यूज दाखवतात, काय बोलणार ना. हाय सिद्धराज, थँक्यू सो मच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा एकदा जाता जाता. पटापट डबल टॅप करा आणि चॅनलला जॉईन करा सिद्धराज. उद्याच्या लाईव्ह 1:15 लाईव्हला जॉईन व्हा. उद्या बोलू. बाय बाय, सर्वांनी काळजी घ्या. टेक केअर. बाय बाय बाय.